हॅलो. पुन्हा एकदा आलोय थोडासा वेगळा व्हिडिओ घेऊन. माझे आई बाबा मागच्या वर्षी एका टूरला गेले होते. त्या टूरमध्ये त्यांना आलेले काही अनुभव, त्यांनी केलेली काही ऑब्झर्वेशन्स तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे, ज्याचा तुम्हाला तुमची ट्रिप प्लॅन करताना नक्की उपयोग होईल. नमस्कार. आम्ही आहोत भटके गोखले. भरपूर ठिकाणी आम्ही फिरत असतो आणि शक्यतो कंडक्टेड टूर्स घेत नाही. तर ह्या वेळेला आम्ही सप्टेंबर 18 ते 2 ऑक्टोबर या पिरियड मध्ये स्पेन आणि पोर्तुगाल अशी एक टूर केली. बार्सिलोना एअरपोर्ट मधनं आम्ही बाहेर गेलो. तिथे लगेच मेट्रोचं स्टेशन होतं. ते T2 वरनं आम्ही T1 ला गेलो. T1 ला गेल्यानंतर तिथून कनेक्टिंग ट्रेन जी होती ती जमिनीवरची होती. तिकडे वरती आम्ही गेलो तर तिथे ऑलरेडी एक ट्रेन लागलेली होती, पण ती ऑलमोस्ट सगळी भरलेली होती. तिथे मग नाश्ता केला आम्ही तिथे स्टेशनवरती बसून चक्क नेलेला नाश्ता केला. ठेपले भरपूर नेले होते. त्याच्यानंतर रेडी टू कुक अशा काही पदार्थ आम्ही घेतले होते. त्याच्यामध्ये उपमा, पोहे, काही सूप होती, भेळ होती, अशा सगळ्या गोष्टी आम्ही नेलेल्या होत्या. स्पेन मधला जो गाजलेला आर्किटेक्ट आहे गॉडी म्हणून, ती आर्किटेक्ट असल्यामुळे काही चांगली गाजलेली स्ट्रक्चर्स बघावी अशी होती. तर त्याच्यामध्ये 2 मुख्य होते. त्यांनी बनवलेले काही बिल्डिंग्स, पार्क एक त्यांनी तिथे बनवलेली आहे, ती पार्क बघायची. तर त्याच्यामध्ये त्या स्टेशनमधनं वरती फुटपाथ वरती आल्यानंतर, खालतून वरती आल्यानंतर समोर अशी गर्दी दिसली आणि सगळे लोक बघत होते एकाच बाजूला. तर आम्ही तिथे बघितल्यावर माझ्या लक्षामध्ये आलं, कारण ती त्याचं चित्र मी पूर्वी बघितलं होतं. ती गॉडीचं बिल्डिंग होती ती. आता त्याच्यामध्ये त्याची स्पेशालिटी म्हणजे तो नेचर एलिमेंट्स खूप आणतो त्याच्यामध्ये. पानं, फुलं, वृक्ष. फक्त त्रिकोण, चौकोन आम्ही जे सामान्य आर्किटेक्ट जे करतो त्या प्रकारे न करता, त्या प्रकारचे त्यांनी एलिमेंट्स त्याच्यामध्ये आणून वेगळ्या प्रकारचं आर्किटेक्चर निर्माण केलेलं आहे. ते बघणं हा एक त्याच्यातला एक मुख्य उद्देश माझा होताच. युट्यूब वरनं बघणं आणि प्रत्यक्ष तिथे गेल्यानंतर काही जे धक्के आपल्याला मिळतात, त्याच्यामध्ये असं होतं की मी बुक करताना सेपरेट रूम विथ टॉयलेट घेतलेली होती. मला तिथे गेल्यानंतर विथ टॉयलेट काही रूम मिळाली नाही. कॉमन टॉयलेट शेअर्ड अमंग 10 रूम्स. आणि त्याच्यामुळे आमचा दोघांचा मूड एकदम खराब झाला. नॉट ओनली दॅट, विथ ब्रेकफास्ट असं मी समजत होतो की मी विथ ब्रेकफास्ट वाला ते हे केलेलं, पण त्यांच्याकडे ब्रेकफास्टचा प्रकारच नव्हता. त्याच्यामुळे सकाळची आमची थोडीशी अडचण झाली. ही गोष्ट मात्र खरी. मग तिथे अर्थात आम्ही आमच्याबरोबर नेलेलं काही खाल्लं. जवळजवळ ते आम्हाला 3 दिवस पुरलं. तो भाग वेगळा. गंमत अशी झाली की सागराडा हे खूप प्रसिद्ध ठिकाण असल्यामुळे मी तो सागराडा बस स्टॉप येईल म्हणून त्या बसमध्ये वाट बघत बसलो होतो. आणि तो रूट थोडासा लांबून असल्यामुळे तिथे मेरिनो नावाचा स्टॉप होता, जिथून फक्त 2 मिनिटं चालत सागराडाला जायचं होतं. त्याच्यामुळे मला तो सागराडा काही दिसलाच नाही. बसचं डिस्टन्स दिलेलं होतं काहीतरी 14 मिनिटं 15 मिनिटं असं. जवळजवळ अर्धा तास होऊन गेला, 40 मिनिटं होऊन गेली. बस पुढे चालली आणि आम्हाला काय तिथे सागराडा कुठे मला दिसला नाही. शेवटी मी त्या ड्रायव्हरला विचारलं. त्याने कपाळाला हात लावला, सांगितलं आता तुम्ही इथे उतरा, ऑपोजिट डिरेक्शनला जा, तिकडनं दुसरी बस येईल, त्या बसने मेरिनो नावाचा जो आहे स्टॉप तिथे उतरा. तर आम्ही मग समोरच्या बस स्टॉपवरती गेलो उतरून. तीच बस, तोच ड्रायव्हर थोड्या वेळाने परत आला. आणि पण त्याच्या आधी आमची खूप तिथे धांदल उडवली. सागराडा फॅमिली चर्च नावाचं आहे. त्याचे 1882 सालापासून त्याचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काहीतरी तिथला भाग कोसळला भूकंपामुळे का काहीतरी, त्याच्यामुळे पुन्हा त्याचं ते रिनोव्हेशन चालू आहे आणि अजून सुद्धा त्याचं ते कन्स्ट्रक्शन आणि हे चालूच आहे. जनरली कुठच्याही उंचावरून तुम्ही बघितलं तर ते सागराडा चर्च बार्सिलोना मधनं कुठूनही दिसतं. तर आम्ही आमच्या रूम वरती जाऊन पडलो होतो, पण नंतर आम्ही विचार केला की उद्या आपल्याला जी ट्रेन पकडायची आहे ते ठिकाण प्रत्यक्ष जाऊन बघूया. पण हे केल्यामुळे आम्हाला फायदा झाला, कारण खूप तिथे गोंधळ होता. कुठून कसं जायचं समजायला खूप वेळ लागला असता आम्हाला दुसऱ्या दिवशी. म्हणजे आदल्या दिवशी जाऊन बघून आल्याचा फायदा आम्हाला दुसऱ्या दिवशी झाला. आम्ही व्यवस्थित आतमध्ये जाऊन पोहोचलो होतो. तर स्टेशनवरती लोक आपल्याकडे जसे खालती बसतात ना, तसे लोक खालती बसले होते, झोपले होते. त्या काचेची जी शोरूम्स असतात त्यांच्या एंट्रन्स सोडून बाकीच्या ठिकाणी असे स्टीलचे रेलिंग्स असतात, बुटके, त्याच्यावरती बसले होते. आम्ही सुद्धा तसेच बसलो होतो. तासभर करणार काय. ट्रेन अतिशय सुंदर, प्रचंड स्पीड, फक्त 4 का 5 स्टेशन्स होती. मस्त प्रवास झाला आमचा. तर मग माद्रिदला आल्यानंतर मर्सिडीज 7 सीटर व्हॅन मध्ये ठेवलं
आय वॉज सो हॅपी ती काळी गाडी मस्तपैकी बघून, मर्सिडीज काळी गाडी. मग त्यांनी मस्तपैकी त्या मर्सिडीज गाडीमध्ये आम्हाला बसवून माद्रिद हॉटेलला आणून ठेवलं. दुसरी गोष्ट, स्पॅनिश भाषा ही खूप भांडण कंटा करणारी भाषा वाटते. परफेक्टो वगैरे अशी ती सगळी इंग्लिश बोलायचं. खूप दाबून, आणि त्याच्यावरती उच्चार खूप असे वगैरे असे करून ते बोलण्याची त्यांची भाषा आहे. आपण समजतो की खूप हळू बोलतात, गडबड गोंधळ करत नाहीत. हा समज स्पेनमध्ये चुकीचा आहे. प्रचंड मस्त खळखळून हसतात, मोठमोठ्यांनी बोलतात. स्पॅनिश भाषा बोलताना त्या बायकांचा आवाज कर्कश होतो. इंग्लिश बोलताना तीच भाषा अतिशय आपल्याला छान, आणि त्यांचा आवाज सुद्धा मृदू होतो. हे काय मला काही गणित तिकडचं कळलं नाही. दुसरी गोष्ट, जेव्हा गाईड आम्हाला इंग्लिशमधनं काही गोष्टी सांगायचा की आता आपण स्पेनमधनं पोर्तुगालच्या सीमेच्या जवळ आलेलो, 5 मिनिटांमध्ये आपण ती बाउंड्री पार करणार आहोत, आणि इथे कुठल्याही प्रकारचं कंपाऊंड, गेट, पासपोर्ट चेकिंग असं काही नसतं. हे सगळं बोलायला समजा त्यांनी 10 वाक्य घेतली, तर स्पेनचं गाईड हे सांगण्यासाठी कमीत कमी 50 ते 60 वाक्य बोलायचं. तू काय बोलायचं आम्हाला कळायचंच नाही, एवढं काय त्याच्यामध्ये बोलण्यासारखं. तिसरं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो की गाईडने सांगितलं आणि आम्ही प्रत्यक्ष जे अनुभवलं की ते लोक म्हणे फारसं पैशाच्या मागे नाही. म्हणजे त्याचा तो जॉब झाला समजा 6 वाजेपर्यंतचा जॉब आहे, तो 6 वाजता काम आटोपण्याचा प्रयत्न करेल, आणि नंतर मग मित्र मैत्रीण, आजी आजोबा, आजोबा नातू, आजी नात, कसे म्हणजे दोघं कोणी जर का असतील आणि ते जर का कुठे बोलत बसतील, हे लोक एक एक टेबल पकडून एक एक तास बसतात तिथे. जनरली बाकीच्या युरोपमध्ये किंवा अमेरिकेमध्ये 6:30-7ला समजा ते जेवत असतील, हे 9च्या नंतर त्यांचं डिनर चालू होतं, आणि व्यवस्थित 10-11 वाजेपर्यंत बसतात मस्तपैकी हॉटेलमध्ये जाऊन. घरी बसले असतील तरी सुद्धा त्यांचं डिनर उशिराच चालू होतं, आणि 10-11, 10:30 पर्यंत बसून नंतर मग जाऊन झोपणार गेलो. प्रत्येक सिटीला तिथे स्क्वेअर असतो, प्रचंड मोठा स्क्वेअर असतो, पण तिथे जाण्याचे रस्ते प्रशस्त असतीलच असं नाही. हे रस्ते पण असे गल्ल्यांसारखे रस्ते, छोटे छोटे रस्ते. हो, आम्हाला चक्क सदाशिव पेठ मध्ये आल्यासारखं किंवा जुन्या सगळ्या शहरांमधल्या गल्लीबोळामध्ये फिरल्यासारखंच आम्हाला तिथे भास होत आला. कारण 2 गल्ल्यांमधनं हार्डली अशी 5-6 फुटाच्या गल्ल्या असं असलेलं सगळी डेव्हलपमेंट गावठाणासारखी तिथे झालेली, आणि त्याच्यातनंच लोक पायी भरपूर चालून तिथे जाणार आहे. हे तिथलं अजून एक वैशिष्ट्य. सिगरेट ओढणं हा तिथला लोकांचा खूप मोठं व्यसन मला आढळलं. कायद्याप्रमाणे तिथे दुपारी ड्रायव्हरला विश्रांती द्यावी लागते. तो ड्रायव्हर खालती उतरला, गाईड बाहेर उतरला, बाई असो किंवा पुरुष, पहिले सिगरेट सिलगून. 48 तासाचं जे एक तिकीट होतं, त्याच्यामध्ये तुम्ही काही विशिष्ट बसेस, हॉप ऑन हॉप ऑफच्या, दुसऱ्या काही बसेस आणि मेट्रो विदिन द सिटी चालणाऱ्या ज्या ट्रेन्स आहेत, त्या सगळ्याला 6.10 युरो दोघांचं तिकीट. इतकं मस्त आहे ते. ते नाही घेतलं तर मग प्रत्येक वेळेला तुम्हाला तिकीट काढावं लागतं. ते साधारणपणे बसमध्ये तुम्ही बसलात की तिथे असं नाही, अंतराप्रमाणे नाहीच आहे. तिथे मला वाटतं एक फिक्सच आहे की 1.5 युरो. म्हणजे एका वेळेला समजा तुम्ही बसमध्ये बसलात, दोघांचं तिकीट झालं 3 युरो, मिनिमम अगदी 1 युरो पकडा तुम्ही, तर दोघांचं 2 युरो. परत येताना त्याच दिवशी 2 युरो, म्हणजे 4 युरो झाले. परत दुसऱ्या दिवशी गेला, 2दा 3दा 4दा समजा तुम्ही गेला तर केवढे होतात ते 10, 12, 15 युरो पर्यंत जातं ते. तर हे 6 युरो मध्ये तुम्हाला, आणि सगळ्याच्या मध्ये प्रवेश. जे नॉनव्हेज खाणारे आहेत त्यांनी तिथले सगळ्या डिशेस ट्राय करायला हरकत नाही, पण नॉट नेसेसरी की तुम्हाला ते आवडेलच. आणि जे त्यांचे पोर्शन्स येतात, काही ठिकाणी एवढे आले, पोट तुडुंब भरलं होतं, आणि काही ठिकाणी अगदीच थोडं थोडं. आणि इंडियन रेस्टॉरंट्स आहेत, पण ती अंतर लांब असतात, शोधायला त्रास पडतो. नाही तर मग आम्ही सबवे, मॅकडोनाल्ड्स त्याच्यावरती आमची गुजराण झाली. दुसरी गोष्ट, क्रेडिट कार्ड वरती आणि एटीएम वरती तिकडचे कुठचे व्यवहार करू नये असं मला तिथल्या पण लोकांनी सांगितलं, इथल्या पण बँकेतल्या लोकांनी सांगितलं. एटीएम वरनं जर का पैसे काढले तर कन्व्हर्जन खूप लागतं त्याच्यामध्ये. तर फोरेक्स कार्ड एक आजकाल फार चांगलं आहे. इंग्लंड सोडलं तर अख्ख्या युरोपमध्ये युरो चालतं. तर युरो समजा तुम्ही त्याच्यामध्ये भरून गेलात, तर सगळीकडे तुम्ही जर का ते कार्ड वापरलं तर कन्व्हर्जनचं तुमचं जो
नुकसान होतं ते होत नाही. कॅश घेऊन गेलात तर काहीच प्रश्न नाही. फार कमी ठिकाणी असं दिसलं की कॅश नाही त्यांनी घेतली. पण कॅश जर तुम्ही घेऊन गेला आणि आता तसं काही फार मोठं रेस्ट्रिक्शन नाही आहे त्याच्यामुळे खूप छान वाटतंय आम्हाला. आम्ही ज्या प्रकारे ही टूर करून आलो, स्वतः करून आलो, थोडंसं धाडस केलं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामध्ये माझ्या मुलांची मला खूप छान सोय झाली, कारण ते सगळं मला ते सांगत होते कसं करायचं, गुगलवरती कसं बघायचं. आणि खरोखर टेक्नॉलॉजी, मॅप्स, गुगल मॅप्स, गुगल ट्रान्सलेट, या सगळ्या गोष्टींचा आम्हाला खूप फायदा झाला आणि आम्ही सुखरूप परत आलो. धन्यवाद.